नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, माझ्या मल्टीव्हिटॅमिन लाईव्ह चॅनल मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण ॲक्युपंक्चरिस्ट कडून मॅडम होत्या रजनी गोपी यांच्याशी आपण ॲक्च्युली ॲक्युपंक्चर काय आहे, इतिहास काय, आपण मागचा व्हिडिओ त्यांच्याद्वारे बघितला होता. फार छान रिस्पॉन्स तुमच्याकडून मिळाला, त्याबद्दल तुमचा धन्यवाद करतो. तर मित्रांनो, आज आपण तुमच्याच मागणीनुसार दुसरा व्हिडिओ बनवत आहोत की आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, कारण ते आज मागच्या 10-15 वर्ष झाली या क्षेत्रात आहे आणि त्यांचा स्वतःचा एक्सपिरियन्स फार आहे. फार नॅचरली बोलतात त्या, म्हणून माझी इच्छा झाली की त्यांच्याकडून आपण खूप नॅचरली तरीकेने त्या गोष्टी बोलूयात. आज आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की मुळात रोग किंवा जे आपण बोलतो मानसिक रोग हे काय आहे, खरंच रोग कसा होतो, बरं रोग म्हणजे काय, हे बरेच प्रश्न लोकांच्या मनामध्ये असतात. आणि मी तुम्हाला नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की रोग हा प्रकार काही नाही आहे. मूळ कारण तुम्ही हटवलं, तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला, मूळ कारण तुम्ही हटवलं की रोग ऑटोमॅटिक हटतो. तर त्याच विषयावर मॅडम आपल्याला आणखीनही त्यांच्या एक्सपिरियन्स कसे आहेत, काय आहेत ते आपल्याला समजावणार आहेत. तर आपण त्यांच्याकडे पहिला प्रश्न परत विचारूया. मी तुमच्याकडून विचारतो मॅडम त्यांना की मॅडम, मानसिक रोग काय आहेत किंवा मग रोग होतो म्हणजे नक्की काय होतं? बरं, सर्वप्रथम नमस्कार आणि तुमचे धन्यवाद की तुम्ही परत तुमच्या चॅनलवरती मला बोलण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल धन्यवाद, शतशः आभार. तर कसं आहे माहिती आहे का, आजार आणि निरोगी आणि रोग ह्या गोष्टीचं थोडंसं मला क्लॅरिफिकेशन असं द्यावंसं वाटतं की मुळात आपल्याला आजार म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. आता आजार म्हणजे काय की आपण जनरली आता ताप आला की म्हणून तुम्ही आजारी आहे, सर्दी झाली की मी आजारी आहे, काय झालं तब्येत बरी नाही, सर्दी खोकला ताप, हे आपण नेहमी ऐकतो की व्हायरल आहे सर्दी खोकला ताप. पण सर्दी खोकला ताप हा खरोखर आजार आहे का, हे आपल्याला पहिले जाणून घेतलं पाहिजे. तर सर्दी खोकला ताप हे जे काही गोष्टी आहेत हे लक्षणं आहेत, शरीरावर दिसणारे लक्षणं आहेत. आणि ते लक्षणं म्हणजे काय की आता सर्दी झाली म्हणजे काय, लक्षणं काय दिसतात, ही शरीराची भाषा आहे. शरीर सांगत असतं की समथिंग इज रॉंग विथ यू, तुमच्या शरीरामध्ये काहीतरी चुकीचं होतं आहे, तर त्याच्यामुळे लक्ष द्या. आपल्याला अलर्ट करण्यासाठी आपल्याला सिग्नल देत असतं शरीर, पण हे आपल्याला कळत नाही. आता सर्दी झाली म्हणजे नेमकं काय की शरीरामध्ये कुठले तरी टॉक्सिन्स जमा झाले, विषारी तत्त्व जे आहेत ते शरीराला बाहेर काढायचे आहेत. मग आपल्याला शिंक येते सुरुवातीला, शिंक आल्यामुळे आपल्याला वाटतं की आता सर्दी होणार आहे. हे आपल्याला माहिती आहे की शिंकीच्या नंतर सर्दी होणार आहे, म्हणजे आपण हे आजाराशी जोडलेलं आहे सगळं. तर हे आजार नसून शिंक आली म्हणजे काहीतरी बॉडीमध्ये आहे ते बाहेर काढण्यासाठी शरीर प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर नाकातून पाणी यायला लागतं. त्याच्यानंतर ते जर जास्त दिवस राहिलं किंवा जास्त टॉक्सिन्स बॉडीमध्ये झालेले असतील तर त्या सर्दीचं रूपांतर ते नाकातून घट्ट पदार्थ एक आपण जसं नाकातून निघतो आहे सर्दी म्हणून म्हणतो ते निघतं. त्याच्यानंतर त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं म्हणजे आपण वेगळ्या चांगल्या पद्धतीने त्याची काळजी घेत नाही, ते मी सांगणारच आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला ब्रॉन्कायटिस, त्याच्याकडे दुर्लक्ष झालं तर ब्रॉन्कायटिसची पुढची स्टेज आहे दमा. हे आजार आहेत, हे म्हणजे आजारात रूपांतर होतं त्याचं. तर सुरुवातीलाच आपल्याला निरोगी राहण्यासाठी काय उपयोगी आहे आणि आरोग्य म्हणजे काय हे जाणून घेतलं पाहिजे. आरोग्य म्हणजे काय नुसतं शारीरिक नाही आहे, मनाचा आपल्या शरीरावर प्रत्येक गोष्टीचा परिणाम होत असतो, सगळ्या गोष्टीचा. म्हणजे जरा मनात आपल्या टेन्शन असेल तर आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, कुठेतरी दुखणं खुपणं चालू होतं, कुठेतरी जलस झालेलं असेल, कुठेतरी राग आलेला असेल, कुठे तिरस्कार आलेला असेल, हे सगळ्या भावना आहेत, हे प्रत्येकाला होत असतं कधी ना कधी. तर ह्या गोष्टीचा आपल्या शरीरावर वेगळ्या पद्धतीने परिणाम होतो. आता सर्दी झाली, नाकातून पाणी आलं तर आपण एकच लक्षात घ्यायचं की आपल्याला काहीतरी बॉडीमध्ये टॉक्सिन झाले आहेत. तर आपण शरीराला एक शक्ती आपल्या शरीरात आहे, एनर्जी आहे, ती काम करत असते हिलिंगसाठी. तर शरीराला थोडा वेळ द्यावा, थोडंसं रोजच्या कामातून थोडंसं रिलॅक्स व्हावं, आराम करावा, सात्विक आहार खावं की जेणेकरून पचायला हलकं असेल, कारण आपल्या एनर्जीला काम करण्यासाठी तिला वेळ दिला पाहिजे. आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी एनर्जीला काम करावं लागतं, डायजेशनसाठी, झोपेसाठी, कामासाठी एनर्जीचा उपयोग होत असतो. आणि ती जर कंटिन्यू चालू राहिली तर ते आजार कधी बरा करणार. तर त्यासाठी थोडंसं आराम करा, तिला वेळ द्या. आणि काही गोष्टी असतात, सर्दी झाली म्हणजे बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर ते थोडंसं उष्ण होणं जातं आहे, चालणं चालू करा, म्हणजे शरीर उष्ण होणार, सर्दी कमी होणार. वाफ घ्या, काहीतरी गरम खा, फ्रीजमधलं खाऊ नका, थंड पाणी पिऊ नका. ह्या सगळ्या काही गोष्टी असतात, त्याची काळजी घेतली तर तुम्ही सर्दी 2 ते 4 दिवसामध्ये बरी होऊ शकते. त्याच्यानंतरही जर बरी झाली नाही तर तुम्ही डॉक्टरकडे जाऊ शकता. मग जेव्हा आपल्याला जास्त त्रास होतो, जेव्हा शरीर नीट होऊ शकत नाही, त्याच्यानंतर आपल्याला डॉक्टरांची मदत घेणं जरुरी आहे. तर ते तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. तर हे झालं एक शारीरिक आजार. मानसिक आजारही असू शकतो. मानसिक आजार म्हणजे काय की आपलं मन थाऱ्यावर नाही आहे, डिप्रेशन आहे, नैराश्य आहे, हे सगळे मनाचे आपण त्याला आजार म्हणतो, सायकोसोमॅटिक
आजार असतात. आणि बरेचसे आजार आहे की हे आपल्या मनात असतात आजार, की मला हे होईल ते होईल. आपण ऐकत असतो काही की मला हा आजार होईल आणि सतत तसं चिंतन करून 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 आपल्याला तसे लक्षणं दिसायला लागतात आणि भीती वाटायला लागतं. तर जे मनाची अवस्था आपली बिकट होऊन जाते तोच एक आजाराच्या दृष्टीने पण पुढे स्किझोफ्रेनिया वगैरे असे लास्ट स्टेजचे आजार होतात मानसिक. तर मन तुम्ही प्रसन्न ठेवलं, मन चांगल्या गोष्टीत लावलं, नेहमी आनंदी राहिला तर तुमचं मनाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होतं. तुम्हाला नेमकं काय आवडतं त्या गोष्टी जर तुम्ही केल्या, आपण काम करतो असतो पैशासाठी पण ते काम असतं, ते जर आपण काम आनंदात हे केलं, आनंदाने केलं की हे मला करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने करायचं, ते एन्जॉय जर तुम्ही केलं तर तुमची मानसिक स्थिती एकदम चांगली राहणार आणि तुम्हाला ते काम पण त्रासदायक वाटणार नाही. तर मानसिक आरोग्य राखण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी जरुरी आहेत असं मला वाटतं. तर मित्रांनो, आताच आपण मॅडमकडून ऐकलं की मानसिक रोग काय आणि रोग काय हे त्यांनी फार छान उदाहरणामध्ये सांगितले. हेच मूळ कारण आहे. जर तुम्ही शरीराचं ऐकलं तर शरीर तुम्हाला मदत करतो, हे मला वाटतं तुमच्या थोडक्यात म्हणणं आहे त्यांचं. तर तुम्ही शरीराचं ऐका, कारण शरीराचं आपण त्याच्या विरुद्ध काम ज्यावेळेस करतो ना तर शरीर मग तुम्हाला मदत करत नाही. हे नेचरचा नियम आहे. तो फार सुंदर पद्धतीने मॅडमनी मांडला. तर मित्रांनो, आज आपण काय करणार आहोत, आता जसं नेहमी आपण आमचा हा उपक्रम चालू आहे त्या पद्धतीने जे जे या क्षेत्रात लोक आहेत, आता आपण त्यांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारू. का कॅन्सर मुळात कसं असतं, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. तर आपण त्यांच्याशी पर्सनली आज त्यांच्याकडून प्रश्नाचे उत्तर विचारू. मॅडम, तुम्हाला माझा एक प्रश्न आहे, पर्सनली आहे आणि असं नाही की त्याचं पूर्णपणे वैज्ञानिक आधार द्या. माझी इच्छा आहे की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पर्सनली द्या की तुम्हाला काय वाटतं, कारण शेवटी तुमचा एक्सपिरियन्स आहे, तुमचं आयुष्य गेलं. आज तुम्ही नॉर्मल आज हाऊसवाईफ आहात, आई आहात, सासूबाई पण आहात, मिसेस आहात, म्हणजे भरपूर तुम्ही तुमचे नाते जपलेले आहात. तर त्या नात्यांमध्ये जे प्रॉब्लेम्स होतात मग ते कसे काय होतं हे थोडक्यात जरा मला सांगू शकता पर्सनली, असं नाही काय वाटतं तुम्हाला याबद्दल? चालेल. तर कसं असतं बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे की ॲज अ म्हणजे रिलेशनशिप मध्ये तुम्ही कसं टॅकल करता? जसं तुम्ही म्हटलं ना की बघा, रोग मानसिक सुद्धा आहेत. असं नाही की बऱ्याच लोकांचं गैरसमज की आपण खातो म्हणजे आहार विहारातूनच रोग होतात असं नाही. मानसिक रोग सुद्धा असतात. कारण तुम्ही आता मला थोडक्यात मला सांगायचं की माझा सायकोलॉजीचा अभ्यास आहे. तुम्ही जर समजा खूप मनामध्ये राग भरून ठेवलेला आहे, त्या रागाचं रूपांतर कधी कधी रोगामध्ये होतं. नक्कीच. तर मग तो जो पद्धत आहे ती सोल्युशन मध्ये काही आपल्याकडे तुम्हाला काय वाटतं काय करायला आहे ना? कारण कसं की प्रत्येक माणूस हा वेगळ्या पद्धतीने बनलेला असतो. प्रत्येक माणसाचं जे जन्माला येतो त्या घरात त्याचं जसं वातावरण संगोपन असतं त्यानुसार ती व्यक्ती घडत असते आणि त्याची मूळ वृत्ती पण असते. असं नाही की आई वडील रागीट असते म्हणजे मूल रागीट असते असं नाही. कधी कधी मूल प्रेमळ पण निघू शकतं, म्हणजे त्याचं मूळ पण असतं, शिवाय त्याचे संस्कार असतात, त्याच्या आजूबाजूचं वातावरण असतं, ती प्रत्येक व्यक्ती घडत असते. आणि आपण जेव्हा दोन व्यक्ती एकत्र येतात तेव्हा दोन डिफरंट पर्सनॅलिटी असतात, डिफरंट विचार असतात, डिफरंट त्यांचं सगळं बिहेवियर सगळं डिफरंट असतं. पण ते एका वातावरणात आल्यानंतर जेव्हा प्रत्येकाने आपलं म्हणणं दुसऱ्यावर न लादता आपलं म्हणणं फक्त मांडणं आणि समोरच्याचा रिस्पॉन्स घेणं आणि समोरच्याच्या मताचा आदर करणं, जेव्हा आपण समोरच्याचे मन ऐकतो, म्हणजे आता माझा एखादा विचार आहे, तो विचार मी दुसऱ्याला सांगितला तर माझा विचार मला योग्य वाटतो, पण त्याचा समोरच्याचा विचार वेगळा असू शकतो किंवा वेगळं त्याचं मत असू शकतं, वेगळं मत असू शकतं. तर त्यासाठी काय आहे की समोरच्याला ऐकणं, समोरच्याचं मताचा आदर करणं, त्याचं ऐकून घेणं आणि त्याचीही बाजू आपण मांडणं. जसं आता आपल्या एका अँगलला, आता मी इथून एखादी वस्तू बघते, त्या वस्तूची मला एकच बाजू दिसते, त्या वस्तूला दुसऱ्याही बाजू असतात. तर त्या दुसऱ्या बाजू जाणून घेणं की जर मी त्या ठिकाणी असती, म्हणजे त्याचे शूज मी घालायचे, म्हणजे त्या ठिकाणी मी स्वतः जायचं आणि तिथून मी जर तो प्रश्न बघितला, हाताळला की त्या व्यक्तीला असं का वाटतं, ते जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर कोणालाही वेगळं म्हणजे राग येण्याचं याचा काही प्रश्नच येत नाही. राग येणं म्हणजे काय की आपण माझं म्हणणं तुला पटत का नाही त्याच्यावर आपण रिस्पॉन्स करतो की नाही मी जे म्हणतो तेच योग्य. तर असं असू शकत नाही ना, प्रत्येकाचे वेगळे वेगळे मतं असतात. तर तुम्ही दुसऱ्यांचं मत ऐका. कुठल्याही रिलेशनशिपमध्ये जरुरी आहे, आई वडील, मुलगा वडील, बहीण भाऊ, मित्रमैत्रीण, नवरा बायको, ह्या प्रत्येक रिलेशनमध्ये जर आपण एकमेकांचं ऐकलं आणि एक माणूस समोरचा आपण समजून घेतला की हा असा आहे. प्रत्येक माणसाचं एक व्यक्तिमत्व आहेच ना, प्रत्येक माणसाला गुण आहेत, दोष आहेत, सगळं आहे. ते सगळं समजून घेऊन जर आपण त्याच्याशी वागलो तर आपले वाद न होता संवाद होऊ शकतात. आणि ज्या रिलेशनशिपमध्ये संवाद आहे, सुसंवाद आहे, ते रिलेशन भक्कम होतं, चांगलं होतं.
आणि मानसिक आजार म्हणजे काय, राग येणं हा आजार नाही आहे किंवा मत्सर वाटणं हा आजार नाही आहे, ती एक वृत्ती आहे थोड्या वेळासाठी. ते वेगळ्या वेगळ्या वयामध्ये वेगळी वेगळी असू शकते. आता लहान वयामध्ये बहीण भावंड भांडतात, तो पण एक राग असतो. थोड्या वेळाने प्रेम करतात, तर ते एक इमोशन्स असतात. आणि प्रत्येक वयामध्ये त्याला वेगळी वेगळी मॅच्युरिटी येत असते. तर त्या मॅच्युरिटीनुसार आपली अंडरस्टँडिंग लेवल वाढत असते. तर ती वाढावी आणि इम्प्रूव्ह व्हावी असा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि एकमेकांना समजून घेऊन जर आपण वागलो तर प्रत्येक रिलेशन हे एकदम चांगलं होऊ शकतं असं मला वाटतं. ओके. मित्रांनो, फार त्यांचा सार मी थोडक्यात सांगतो की त्यांना म्हणायचे, मला फार आवडलं मॅडम. मी आनंदी आहे की त्यांनी फार सुंदर उत्तर दिलेले. थँक्यू. माझं थोडक्यात सांगणं आहे की खरं आहे त्यांचं. आपण प्रत्येक वेळेस काय करतो माहिती आहे का, मीच सही आहे, त्याला काय कळतं, येडं येते. अरे पण बाबा, तो बी तो वेडा. आणि प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवतो. तो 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 कधी बोट स्वतःकडे बी होते. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता की प्रत्येक माणसामध्ये गुण अवगुण आहेत, आपल्यामध्ये पण चुका आहेत, ह्या ज्या माणसाला ज्यावेळेस समजतात त्यावेळेस ऑटोमॅटिकच तुमचं रिलेशन चांगलं होतं. कारण प्रत्येक व्यक्ती तशी प्रवृत्ती आहे. आणि काय होतं, तुम्हाला थोडं सॉरी डिस्टर्ब करते. आणि काय होतं की जर आपल्या चुका आपल्याला माहिती असल्या तर आपण त्या सुधारून आपण इम्प्रूव्ह होऊ शकतो, बदल करू शकतो. हां. पण जेव्हा आपल्याला वाटतं की माझं काही चुकतच नाही, तेव्हा माणूस तिथे थांबतो. त्याची प्रगती होऊ शकत नाही कुठल्याच बाबतीत. कारण तो जेव्हा समजेल, ज्याला स्वतःचा आरसा बरोबर बघता येतो की अरे माझं हे चुकतं, मला अजून हे इम्प्रूव्ह करायचं आहे, तो माणूस पुढे जातो, त्याची प्रगती होते, त्याच्या सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. कारण तो सगळ्या दृष्टीने सर्वांगीण विकास त्याचा होत असतो. आणि त्याने प्रत्येकाने प्रयत्न करावा की पहिल्यांदा समोरच्याचं बघण्यापेक्षा माझं बघितलं. प्रत्येकाने जर माझं काय चुकते हे जर बघितलं तर ते जास्त बेटर राहतं. ओके. तर मित्रांनो, आत्ताच मॅडमने एवढं छान बोललेलं आहे. आणि एक तुमच्यासाठी एक प्रायोगिक विषय आहे आपल्यासमोर. त्यांच्या सुनबाई आपल्यासमोर बसलेल्या आहेत. आज ॲक्च्युली आज मुळात होऊनच जाऊ देत की खरं रिलेशन काय असतं. आपण त्यांच्याकडे पण प्रश्न हाच प्रश्न त्यांनाही विचारूया. तर मित्रांनो, आताच मॅडमनी सांगितलंय की तुमचे जे रिलेशन आहेत ते खरंच कसे असायला पाहिजे, तुम्ही एक दुसऱ्यांचा विश्वास कसा, आपण कसं वागायला पाहिजे हे त्यांनी सांगितलं. पण बरेचसे लोक काय करतात, नुसतं सांगतात, पण रिअल लाईफमध्ये ते तसे असतातच का? हां, प्रत्येक माणसामध्ये थोडं, पण त्या रिअल लाईफमध्ये तसे वागतात का? आता मुळात त्यांच्या सुनबाईच इथे आलेल्या आहेत. ॲक्च्युली त्या चावी वगैरे द्यायला आल्या होत्या, पण मी म्हटलं चला आज आपण एक नवीन काहीतरी वेगळा प्रयोग करूया, म्हणून आपण डायरेक्ट त्यांच्याशीच आज प्रश्न विचारणार आहोत. मॅडम जशा बोलल्या की तुमचं मग रिलेशन कसं आहे दोघांमध्ये? एकदम फ्रेंडली नेचर आहे. सासूबाई म्हणून मला वाटतच नाही. म्हणजे आधी नवीन नवीन जेव्हा आलेली तेव्हा असं थोडंसं दडपण होतं की सासू अशी असतात तशी असतात किंवा म्हणजे खूप स्ट्रिक्ट असतात, असं माझा एक्सपिरियन्स होता मैत्रिणीकडून. पण जेव्हा मी माझे सासूबाई म्हणतच नाही, पण आईचाच मी त्यांना हे केलेलं आहे. आई तर आई म्हणूनच मी त्यांना आईसारखेच वागतात. आणि हां, आणि खूप आम्ही मैत्रिणीसारखे वागतो. म्हणजे असं ते कधी जाणू देत नाही की मी सासू आहे. आणि खूप सगळं शेअर करतो आम्ही एकमेकांशी. एकदम माझी बेस्ट फ्रेंड म्हणू शकते मी त्यांना आता सध्या. आणि म्हणजे काही ते मला किती पण टेन्शन असलं, किती पण रागात असली तर ते मला असं एक 5 मिनिटं जरी ते माझ्याशी बोलले, हां, तर बोलण्याने त्यांच्या असं कन्व्हिन्स होतं ना की मी म्हणजे राग विसरून जाते. असं मला वाटतच नाही की मला एवढा राग आलेला आहे. म्हणजे कन्व्हिन्सिंग खूप छान करतात, खूप छान समजवतात. आणि म्हणजे सगळं व्यवस्थित म्हणजे घरात आमचं वातावरण आहे त्यांच्यामुळे. ओके. तर नेहमी मी मित्रांनी बोलतो, आज सगळ्या त्या मैत्रिणींना, बहिणींना आणि आईला माझं म्हणणं आहे, हे बघा, रिलेशन ठेवायचं तर हे आता प्रत्येक वेळेस काय सांगितलं जातं की बाबा सासू सून म्हणजे 36चा आकडा. आज त्यांनी उदाहरणानुसार तुमच्या समोर ते आहेत. आणि हे रिलेशन ठेवायला काही हरकत नाही आहे. आता आपण काय करतो, माझ्या सख्या आईसोबत प्रेम करतो, पण तुम्ही तुमच्या सासूसोबत का प्रेम नाही करू शकत? बरं, सासू आहे ती तुमच्या मुलीसारखं तुमच्या सुनेवर का प्रेम नाही करू शकत? पण आपण आहे ना, तो मी अडलेला असतो. मॅडमचं म्हणणं तेच आहे की तो जो मी आहे ना, तो काढला ना तुम्ही बाजूला की तुमचे प्रॉब्लेम सॉल्युशन होतात. फारच सुंदर आहे. मला असं वाटतं आपण वेगळा प्रयोग केला. फारच बहुतेक मॅडमला आणखीन थोडं बोलायचं आहे. आणि काय असतं की आपण जेव्हा सासू
तर तेव्हा जनरली बायकांचं काय असतं की तिने ते जे भोगलेलं असतं म्हणजे- दुश्मनी हा, नाही, तिच्या सासूचं काय तिला कसं असतं की मत त्यांची वेगळे दुश्मनी असतात. असते, त्रास दिला, त्या मी पण सासू- देणार. मग सासूला काय अरे वाटतं बापरे. की मी एवढा त्रास सहन केला ऍक्च्युली तो त्रास तिच्या नजरेत असतो पण तो त्रास दिलेला आहे का नाही हे नसतं नक्की ते तिला वाटत असतं बरोबर मग ते तिला वाटतं की माझ्या सुनीला माझी सून अशी करते मी जर असं केलं असं माझ्या सासू असं म्हटलं असतं तर हे कम्पॅरिझन न करता प्रत्येक सासू कोणाचा राग कोणावर? सुनेचा स्वभाव वेगळा असतो प्रत्येकाचा. तर आपण एक व्यक्ती म्हणून जर प्रत्येकाचा विचार केला की आता मी हिच्या वयात असताना माझे विचार काय होते हा. मला काय वाटत होतं मला माझ्या सासूकडून काय अपेक्षित होतं हा. ते माझ्या सुनेला माझ्याकडून अपेक्षित असणार तर ते माझ्या सासूने जरी नाही समजलं पण मी जर समजून घेतलं तर ही कम्फर्टेबल होणार आणि दुसरी मुलगी जेव्हा आपल्या घरात येते आपल्या घरात जेव्हा दुसरी मुलगी येते तर त्या मुलीला कम्फर्टेबल वाटणं तिला ते आपलं घर वाटणं हे कारण तिला सर्वायवल पूर्ण वेगळं असतं घर वेगळं असतं तिचं नेचर त्यांच्या घरातलं वातावरण वेगळं असतं आपल्या घरातलं वातावरण खाण्यापिण्याच्या पद्धती विचारांच्या वेगळं पद्धती असतं, खूपच. राहणं ते सगळं चेंज असतं तर तिला खूप लोकांबरोबर ऍडजस्ट करायचं असतं आणि आपल्याला त्या एका मुलीबरोबर ऍडजस्ट करायचं असतं तर आपण सगळ्यांनी मिळून जर तिला ऍडजस्ट केलं सुंदर तर सुंदर ती सुंदर विचार मलाही तर आवडला. ती काय होते की ती लवकर कम्फर्ट होते आणि तिला कळतं की हे माझं घर आहे वाव. हा, आणि जेव्हा मुलीला असं वाटतं की हे माझं घर आहे ते आपलं यश असतं असं मला वाटतं आणि जेव्हा तिला असं वाटतं की हे माझं घर नाही तेव्हा मला असं वाटतं आपण कुठेतरी अपयशी ठरतो आपण अजून इम्प्रूव्हमेंट काहीतरी केली पाहिजे की जेणेकरून तिला हे घर आपलं वाटलं पाहिजे हा, जसं आता एखाद्या गोठ्यामध्ये एखादी नवीन गाय येते ती सुरुवातीला दूध काढायला लाथा मारतेच बरोबर तिला ते कम्फर्ट होण्यासाठी तर जरुरी आहे थोडा ना वेळ. तिला माहिती नसतं ओळख नसते त्याच्यामुळे ती तिच्या स्वभावाने प्रतिकार करत असते तिला हे मरात भरलेलं असतं हे सासर आहे सासू आहे नणद आहे नवरा आहे म्हणजे हे लोकांचं वागणं म्हणजे माझ्याकडे विरोधातच असणार मला समजून घेणारच नाही असे कन्सेप्ट असतात तर त्या कन्सेप्टला आपण छेद दिला पाहिजे की तिला अरे आपण असं चुकीचा अर्थ करत होतो असं काही नसतं हे वाटणं म्हणजे आपलं यश आहे सुंदर तर मित्र फारच मला असं वाटतं खूपच सुंदर विचार आहेत आणि हे जर प्रत्येक भारतीयासोबत प्रत्येक सासू सुनेसोबत जर जुळलं ना तर मला असं वाटतं फारच छान विचार आहेत हे विचार प्रत्येक स्त्रियांनी प्रत्येक माझ्या आईने बहिणीने हे ऐकावं माझी फार प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि असं वागा खरंच खूप गरजेचं असतं हे आम्ही पुढे चालवणे असेच विशेष व्हिडिओ तुमच्या समोर येणार आहोत मला वाटतं थोडा लांबल्याबद्दल थोडी तुमची माफी मागतो हा व्हिडिओ पण तुमचा रिस्पॉन्स मिळेल याबद्दल तुमचा धन्यवाद थँक्यू सो मच